हाय मित्रांनो, मी प्रसाद तुमच्यासाठी आज साधी सोपी पद्धत घेऊन आलेलो आहे सोलकढी बनवायची. पहिलं तर आपण थोडं पाणी उकळवायला ठेवूया. ही पद्धत अशासाठी आहे की ज्यांच्याकडे आगू नाही त्यांच्यासाठी सोलकढी बनवायला ही पद्धत आहे. त्यात आपण 7-8 कोकम टाकूया, म्हणजे त्याचं कोकमाचं पाणी चांगलं भेटेल आपल्याला सोलकढी यूज करायला. एक 4-5 मिनटासाठी आपण हे पाणी चांगलं उकळवायचं. कोकम असे विरघळले पाहिजे त्या पाण्यामध्ये. पूर्ण पाण्याचा कलर थोडा थोडा डार्क होत जाईल. अशा पद्धतीचं पाणी तयार होईल जे आपण सोलकढीसाठी वापरणार आहोत. बघा, अशाप्रमाणे तयार झालेलं आहे आपलं. आता आपण साहित्य घेतलेलं आहे सोलकढीसाठी. त्यामध्ये आपण पहिलं खोबरं टाकून घेऊया. त्यानंतर एक हिरवी मिरची घेऊया. जिरा घ्यायचं थोडं आपल्याला त्यासाठी. नंतर 4 पाकळ्या लसूण, एक ग्लास पाणी घेऊया. चांगलं 1 मिनिट आपण त्याला मिक्सर करूया. आता आपण त्यात ना पूर्ण दूध काढून घ्यायचं आहे खोबऱ्यामधून. आपण परत एकदा 1 ग्लास पाणी घेऊन परत एकदा चांगलं मिक्सर करूया. मिक्सर झालेलं आहे. तर चांगलं पिळून दूध काढून घेऊया. असं एक चांगलं बाउल तयार झालेलं आहे सोलकढी बनवायला आपल्याला. आता आपण त्यामध्ये 3 स्पून आगूळ टाकूया. चांगलं मिक्स करून घेऊया. त्यात मीठ टाकलेलं आहे आपण अर्धा टीस्पून. आणि लास्ट आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकतोय गार्निशिंगसाठी. अशा तऱ्हेने आपली सोलकढी तयार झालेली आहे. एकदम सोपी रेसिपी आहे ही.